खासदार उदयनराजेंनी यंदाचा वाढदिवस साजरा न करता सातारा जिल्ह्यातील शहीद जवानांच्या कुटुंबियांचा सन्मान करून तो दिवस शहीदांच्या सन्मानार्थ घालवला. या कार्यक्रमात सर्वप्रथम पुलवामा दहशतवादी हल्ल्यातील शहीदांना आदरांजली वाहण्यात आली. कराड मधील प्रीती संगम येथे या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी उदयनराजेंकडून साताऱ्यातील 140 शहीद कुटुंबियांचा सन्मानही करण्यात आला. गावच्या सुपुत्रांनी भारतमातेसाठी दिलेल्या बलिदानाची आठवण ठेवून या वीर माता पितांचा सन्मान उदयनराजेंनी केला. या कार्यक्रमाला साताऱ्यातील जवानही मोठ्या संख्येने उपस्थित होते. त्यामुळे या कार्यक्रमात एकीकडे भावुकता तर दुसरीकडे देशभक्तीचा रंग चढल्याचं पाहायला मिळालं. दरम्यान उदयनराजेंनी नेहमीच्या स्टाईलने वीर माता पितांचा सन्मान करताना अगदी आपुलकीने विचारपूस केली. तर राजेंच्या हातून पुरस्कार स्वीकारताना वीर माता आणि वीर पितांना आपल्या शहीद मुलांच्या आठवणींनी अश्रू अनावर झाले होते. या कार्यक्रमाकडे अपेक्षित गर्दी न झाल्यानं उदयनराजे नाराज झाले होते. त्यांनी तसं स्पष्ट बोलूनही दाखवलं. त्यांना हौस होती म्हणून नाही, कुठतरी त्यांना एकच वाटत होत की ठीक आहे, आपलं काय जरी झालं तरी बाकीचे लोक सुरक्षित राहिले पाहिजे. आणि आपण त्यांच्या सुरक्षेच्या बाबतीत काय करतो, किती आपण त्यांचा सन्मान करतो का? त्यांना असं वाटू नये किंवा असं म्हणलं तर चुकीचं ठरणार नाही की जर त्यांच्या ठिकाणी आपण असतो, फक्त संपूर्ण आयुष्य घालू नका पण एक दिवस फक्त. ड्रेस हा मी तुम्हाला शिवून देतो, तुम्ही फक्त एक दिवसासाठी फक्त बॉर्डरवर जाऊन दाखवा तिथं काय अवस्था आहे, काय कुठल्या परिस्थितीला तोंड द्यायला लागतं याची कल्पना तुम्हाला करणार नाही. कारण की मी तुम्हाला सांगतो मी एवढ्या तळमळीने का बोलतो, कारण की मी बॉर्डरवरती जाऊन आलेलो आहे. आर्मीमध्ये नाही पण वाटेल त्या परिस्थिती बघितली तर भयानक. त्यामुळं त्यांचं त्याग, त्यांचं योगदान, त्यांचं मनोधैर्य संपूर्ण फार मोठं आहे. आणि त्यांची ताकद, त्यांचं मॉरल स्पिरिट वाढवण्याचं काम या कार्यक्रमाचं आयोजन याच्याकरता केलं की त्याच्यामुळं त्यात कुठंही कमतरता पडणार नाही.